सर्वेस्वर सगळोस कणवळो आणि दयाळ, सर्वेस्वर सगळोस कणवळो आणि दयाळ। आत्म्या मुजा सर्वेस्परा घरसी, जीवा मुजा ताचे पवित्र नाव नावाड। आत्म्या मुजा सर्वेस्परा घरसी आणि ताचे सर्व उपकार केदीन विसरू नाका। सर्वेस्वर सगळोस कणवळो आणि दयाळ। तो सर तुझे अपराध बक्षिता, सकळ पिडांक वोका दिता। फोंडांतलो तुझो जीव तो राखता, मोग आनी दया म्हणटा तसल्या फुलांच्या मुकुटान तुका नेट